नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डेव्हलप स्किल अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्राध्यापक दिनेश अंबाडे, रा आ महाविद्यालय वाशिम. मित्रांनो, जसे की आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्डची इयत्ता 12वीची परीक्षा मंगळवार दिनांक 21 फेब्रुवारी 2023 पासून सुरू होत आहे आणि पहिलाच पेपर इंग्रजी विषयाचा आहे. आशा आहे या परीक्षेची तुम्ही तयारी उत्तम प्रकारे करीत असाल. तेव्हा मित्रांनो, इंग्रजी विषयाच्या बाबतीत विद्यार्थ्यांमध्ये अनेक संभ्रम, न्यूनगंड, अडचणी असल्याचे जाणवते. तेव्हा हे सर्व अडचणी दूर करण्याचा हा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आशा आहे या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, असे म्हणतात की वेल बिगिन इज हाफ डन. कोणत्याही कामाची चांगली सुरुवात झाली की अर्धे काम सोपे होते. तेव्हा बोर्डाच्या परीक्षेमध्ये देखील इंग्रजी विषयाचा पेपर जर आपण चांगल्या प्रकारे सोडवू शकलात तर इतरही पेपर सोडवण्यासाठी सकारात्मकतेने आपण चांगले प्रयत्न करणार आणि त्यातून आपले संपूर्ण पेपरही आपण चांगल्या प्रकारे सोडवू शकतो. तेव्हा इंग्रजी विषयाचा पेपर सोडवण्याकरिता आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपण आज इथे विशेष करून चर्चा करणार आहोत. मित्रांनो, इंग्रजी विषयाचा आपला भरपूर सराव आणि अभ्यास झालेला असेलच. आता गरज आहे ती म्हणजे इंग्रजी विषयाची ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट समजून घेण्याची, त्यासोबतच ऍक्टिव्हिटीचे स्वरूप आणि वेळेचे नियोजन करण्याची. याशिवाय आपण इंग्रजी विषयाचा संपूर्ण पेपर सोडवू शकणार नाही आणि म्हणून इंग्रजी विषयाचा ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट, अनेक ऍक्टिव्हिटीचे स्वरूप आणि वेळेचे नियोजन करणे गरजेचे ठरते. चला तर मग समजून घेऊयात इंग्रजी विषयाचा ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट, निरनिराळ्या ऍक्टिव्हिटीचे स्वरूप. ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट 2023 एज पर न्यू पेपर पॅटर्न. महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ सेकंडरी अँड हायर सेकंडरी एज्युकेशन सब्जेक्ट इंग्लिश क्लास 12 ब्ल्यू प्रिंट डिटेल्स एज फॉर क्लास 12 ओव्हरऑल इव्हॅल्युएशन ऑफ 80 मार्क्स. मित्रांनो, सर्वप्रथम आपण वेगवेगळ्या विभागानुसार ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट कसा आहे आणि त्याला गुणदान कसं आहे हे नीट लक्षात घेऊयात. डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स एज पर द सेक्शन्स इन द ऍक्टिव्हिटी शीट. मित्रांनो, ज्याप्रमाणे इंग्रजी विषयाच्या पुस्तकाचे 4 विभागात विभाजन केलेले आहे त्याचप्रमाणे इथे देखील ऍक्टिव्हिटी शीटचे विभाजन देखील 4 विषयात केलेले आपल्याला पाहायला मिळेल. पहिला विभाग आहे प्रोज सेक्शन, एकूण मार्क्स 34, 34 आणि मार्क्स विथ ऑप्शन 34. म्हणजेच या विभागाअंतर्गत येणारे 34 गुणांचे प्रश्न हे सर्व आपल्यासाठी अत्यावश्यक प्रश्न आहे. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. त्यानंतर सेक्शन 2 पोएट्री, मार्क्स 14 आणि मार्क्स विथ ऑप्शन 14. म्हणजेच टोटल 14 मार्क्स जे आहे या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला सोडविणे आवश्यक आहे. यामध्ये देखील आपल्याला कुठलेही ऑप्शन असणार नाही. त्यानंतर आहे सेक्शन 3 रायटिंग स्किल, 16 मार्क्स, मार्क्स विथ ऑप्शन 48. इथे मात्र आपल्या समोर 16 त्रिक 48 म्हणजेच 16 मार्क्सचा प्रश्न आहे आणि याला 48 मार्क्स आहेत. म्हणजेच एका प्रश्नामध्ये 3 असे पर्याय आपल्याला इथे दिलेले असतील. त्यापैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर सोडवून आपल्याला प्रत्येक उपप्रश्नाचं उत्तर सोडवायचं आहे. म्हणजे रायटिंग स्किल विभागाअंतर्गत पर्याय बहुपर्यायी रायटिंग स्किलचे प्रश्न असतील, त्यातील आपल्याला आवश्यक तेवढेच प्रश्न आपल्याला इथे सोडवायचे आहेत. म्हणजेच फक्त 16 गुणांचे प्रश्न आपल्याला इथे सोडवायचे आहेत. त्यानंतर सेक्शन 4 नॉवेल ऍज अ जनर, 16 मार्क्स आणि मार्क्स विथ ऑप्शन 16 मार्क्स. म्हणजे या विभागाअंतर्गत देखील सर्व प्रश्न अत्यावश्यक प्रश्न आहेत. फक्त सेक्शन 3 मध्येच रायटिंग स्किल या सेक्शन मध्येच आपल्याला पर्याय दिलेले आहेत. बाकी इतर सेक्शन मधील सर्व प्रश्न हे अत्यावश्यक प्रश्न आहे. यामध्ये कुठलाही पर्याय आपल्याला नाही. म्हणजेच हे सर्व प्रश्न सोडविणे अत्यावश्यक आहे. याप्रमाणे 34, 14, 16 आणि 16 टोटल 80 गुणांचे प्रश्न आपल्या इथे सोडवायचे आहेत. आता आपण ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट, ऍक्टिव्हिटीचे स्वरूप आणि गुण याबद्दल सविस्तर चर्चा करूयात. तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि 12वा पेपर सोडविण्याचे
तंत्र नीट समजून घ्या. महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ सेकंडरी अँड हायर सेकंडरी एज्युकेशन, सब्जेक्ट इंग्लिश, क्लास 12, ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट 80 मार्क्स, सब्जेक्ट कंपल्सरी इंग्लिश क्लास 12. इथे इंग्रजी विषयाचा 80 गुणांचा फॉर्मॅट आपल्याला इथे लक्षात घ्यायचा आहे. बघा, सेक्शन 1 प्रोजचा असणार आहे, म्हणजे धड्यांवर आधारित, लेसनवर आधारित हा विभाग आहे. यामध्ये रीडिंग फॉर कॉम्प्रिहेन्शन, लँग्वेज स्टडी, समरी, माइंड मॅपिंग एवढ्या गोष्टींवर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. बघा, क्वेश्चन फर्स्ट ए, रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज गिवन बिलो. खाली दिलेला परिच्छेद आपल्याला वाचायचा असतो आणि त्या खालील ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. हा क्वेश्चन 1 12 मार्क्ससाठी आपल्याला इथे दिलेला आहे. सीन एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम सेक्शन 1 कन्सिस्टिंग ऑफ 275 to 300 वर्ड्स. पावणे 300 ते 300 शब्दांमध्ये जे लेसनचा विभाग आपल्या पुस्तकामध्ये आहे, त्यापैकी एकूण 8 लेसन पैकी कोणत्याही एका लेसनवर आधारित एक परिच्छेद आपल्याला सोडवण्यासाठी इथे दिलेला असेल आणि त्यावर आधारित या प्रश्नामध्ये एकूण 6 ऍक्टिव्हिटीचा समावेश होतो. पहिली ऍक्टिव्हिटी ग्लोबल अंडरस्टँडिंग सर्वकष आकलन कृती ही 2 गुणांची आहे. यामध्ये ओव्हरऑल परिच्छेद समजून घेऊन त्यावर आधारित एखादी वेब डायग्राम किंवा त्या परिच्छेदाची थीम सांगण्यासाठी पर्याय निवडण्यासाठी प्रश्न येतात. म्हणजेच संपूर्ण परिच्छेदाचे आकलन झाल्यानंतर त्या परिच्छेदावर आधारित ही ऍक्टिव्हिटी आपल्याला सहज सोडविता येते. त्यानंतर ऍक्टिव्हिटी 2 कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल मिश्र वस्तुनिष्ठ कृती, यामध्ये परिच्छेदामधूनच उत्तर लिहायचं असते. यामध्ये थोडं आपल्याला कारण किंवा संक्षिप्तपणे वर्णन करा, एखाद्या गोष्टीचं वर्णन करा, अशा प्रकारची ऍक्टिव्हिटी विचारण्यात येते. ही सुद्धा 2 गुणांची ऍक्टिव्हिटी आहे. त्यानंतर ऍक्टिव्हिटी 3 इन्फरन्स इंटरप्रिटेशन अनालिसिस, स्पष्टीकरणात्मक, निष्कर्षणात्मक, पृथक्करणात्मक किंवा विवेचनात्मक कृती यामध्ये येते. या ऍक्टिव्हिटीचं उत्तर पॅरेग्राफमध्ये 1 किंवा 2 ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतं. तेव्हा ही ऍक्टिव्हिटी नीट समजून घ्यायची आणि एखाद्या गोष्टीचं विश्लेषण करा अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर ते आपल्याला इथे व्यवस्थित लिहिता यायला हवा. ही ऍक्टिव्हिटी सुद्धा 2 गुणांची आहे. त्यानंतर ऍक्टिव्हिटी नंबर 4 पर्सनल रिस्पॉन्स, यामध्ये पॅरेग्राफच्या मूळ विषयाला अनुसरून आपलं मत विचारण्याकरता ऍक्टिव्हिटी दिलेली असते. तेव्हा ही ऍक्टिव्हिटी आपलं मत व्यक्त करणारी असल्यामुळे स्वतःचे मत आपल्याला इथे व्यक्त करायचे आहे आणि हे मत आपल्याला 25 ते 30 शब्दात लिहायचं आहे. ही ऍक्टिव्हिटी सुद्धा 2 गुणांची आहे. त्यानंतर लँग्वेज स्टडी ही ग्रामरवर आधारित ऍक्टिव्हिटी येते. या अंतर्गत 2 वाक्य आपल्याला दिलेली असतात आणि त्याखाली त्या ग्रामरच्या मुद्द्याला अनुसरून पर्याय दिलेले असतात आणि त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा असतो. 2 ऍक्टिव्हिटी दिलेल्या असतात आणि 2 गुण याला आहेत. त्यानंतर ऍक्टिव्हिटी 6 व्होकॅब्युलरी शब्दांवर आधारित कृती, यामध्ये शब्दसंग्रह फार महत्वाचा असतो. सामान्यपणे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द इथे विचारले जातात. तेव्हा कधी टेबलच्या माध्यमातून मॅच द पेयर्स, कधी शब्द आणि त्यांचे मिनिंग किंवा अँटोनिम्स सिनोनिम्स या अनुषंगाने प्रश्न विचारण्यात येतात आणि याचे अर्थ पॅरेग्राफ मधूनच आपल्याला शोधायचे असतात. म्हणजेच इथे अर्थ दिलेले असतात, त्या अर्थाचे शब्द परिच्छेदामधून आपल्याला शोधायचे असतात. अशा प्रकारे एकूण 6 ऍक्टिव्हिटी आणि प्रत्येक ऍक्टिव्हिटीला 2 गुण याप्रमाणे 12 गुण या प्रश्नाला दिलेले असतात, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन 1B लँग्वेज स्टडी नॉन टेक्स्टुअल ग्रामर, इथे या परिच्छेदावर आधारित जे ग्रामर दिले आहे या व्यतिरिक्त ग्रामरवर आधारित इथे एकूण 3 प्रश्न दिलेले असतात आणि त्यानंतर एक खाली स्पॉट द एररचा प्रश्न दिलेला असतो. बघा, B1 डू एज डायरेक्टेड किंवा ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स, सूचनेनुसार वाक्य तयार करा किंवा वाक्य बदल करणे अशी सूचना दिली असते. यामध्ये एकूण 3 प्रश्न असतात. यामध्येही बहुपर्याय दिलेले असतात, त्यामधून योग्य उत्तर निवडून आपल्याला लिहायचे असते. त्यानंतर क्वेश्चन B2 यामध्ये स्पॉट द एरर एक विधान दिलेले असते आणि त्या विधानामध्ये एक छोटीशी फार सामान्य अशी चूक दिलेली असते
आणि ती चूक लक्षात घेऊन तिला दुरुस्त करून आपल्याला वाक्य पुन्हा लिहावयाचं असते. याला देखील एक वाक्य आहे आणि एका वाक्याला एक गुण. याप्रमाणे एकूण चार गुणांचे प्रश्न इथे विचारण्यात येतात. अशा प्रकारे क्वेश्चन फर्स्ट ए 12 गुण आणि क्वेश्चन फर्स्ट बी गुण याप्रमाणे एकूण 16 गुणांचे प्रश्न इथे विचारले जातात. त्यानंतर क्वेश्चन टू ए रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज गिव्हन बिलो. खालील परिच्छेद वाचून त्यावर आधारित ती सोडवा. एकूण गुण 18 आहेत. यामध्ये एक पॅराग्राफ दिलेला असतो जो पुस्तकाच्या बाहेरचा असेल, म्हणजे अनसीन पॅराग्राफ जो आपण यापूर्वी अभ्यासलेला नाही. आणि यामध्ये देखील 250 ते 300 शब्दाचा हा पॅराग्राफ असतो. यामध्ये देखील क्वेश्चन 1A प्रमाणेच एकूण 6 कृती दिलेल्या असतात आणि प्रत्येक कृतीला 2 गुण याप्रमाणे 12 गुणांच्या कृती इथे दिलेल्या असतात. यामधील ऍक्टिव्हिटीचे स्वरूप देखील क्वेश्चन नंबर 1A प्रमाणेच वरील ऍक्टिव्हिटी प्रमाणेच असेल. A1 ग्लोबल अंडरस्टँडिंग सर्वकष आकलन कृती, A2 कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल मिश्र वस्तुनिष्ठ कृती, A3 इंटरफरन्स इंटरप्रिटेशन अनालिसिस स्पष्टीकरणात्मक निष्कर्षात्मक पृथक्करणात्मक किंवा विश्लेषणात्मक कृती, A4 पर्सनल रिस्पॉन्स स्वमत व्यक्त करणारी कृती, A5 लँग्वेज स्टडी ग्रामरवर आधारित 2 वाक्ये 2 गुणांसाठी दिलेली असतात आणि A6 व्होकॅब्युलरी शब्द संग्रहावर आधारित कृती. अशा एकूण 6 कृती या प्रश्नात दिलेल्या असतात. त्यानंतर क्वेश्चन 2B समरी रायटिंग. वर जो परिच्छेद आपण इथे दिलेला असेल या परिच्छेदावर आधारितच सारांश लेखनाचा प्रश्न आपल्याला परिच्छेद दिलेला असतो. याला एकूण 3 गुण आहे. राईट द समरी ऑफ द अबव एक्स्ट्रॅक्ट विथ अ सुटेबल टायटल विथ द हेल्प ऑफ द गिव्हन पॉइंट्स ऑर हिंट. इथे खाली काही पॉइंट्स दिलेले असतात, ते पॉइंट्स परिच्छेदामध्ये शोधून त्या पॉइंट्सची असणारी वाक्य स्वतःच्या भाषेत म्हणजे इंग्रजीमध्येच परंतु सोप्या भाषेत आपल्याला लिहायची असतात. आणि याला एक शीर्षक देखील द्यायचं आहे. हा प्रश्न 3 गुणांचा आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर क्वेश्चन 2C माइंड मॅपिंग. डेव्हलप ए माइंड मॅपिंग फ्रेम ऑब्जेक्ट डिझाईन युझिंग युअर आयडियाज थॉट्स कन्सेप्ट टू इलस्ट्रेट ऑर डेव्हलप ऑन द गिव्हन टॉपिक. या प्रश्नामध्ये एक टॉपिक दिलेला असतो, त्या टॉपिकला अनुसरून आपल्याला मेन पॉइंट्स आणि सब पॉइंट्स काढायचे असतात आणि त्याचा उपयोग करून आपल्याला त्या सर्व मुद्द्यांची मांडणी डायग्रामच्या स्वरूपात करावी लागते. यामध्ये मग वेब डायग्राम किंवा ट्री डायग्राम आपल्याला वाटेल त्या शेपमध्ये आपण डिझाईन तयार करू शकतो. त्या मुद्द्यांची मांडणी आपल्याला करायची असते, एवढे आपण लक्षात असू द्यायचे आहे, घ्यायचे आहे. त्यानंतर सेक्शन 2 पोएट्री. यामध्ये पोएट्री आणि अप्रिशिएशन असे 2 भाग आहेत. क्वेश्चन 3A रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज गिव्हन बिलो 10 मार्क्स. क्वेश्चन 3A हा 10 गुणांचा आहे. यामध्ये सीन एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम ए पोयम ऑफ अबाउट 10 to 15 लाईन. कवितेवर आधारित 10 ते 15 ओळींचा एक परिच्छेद इथे घेतलेला असतो आणि त्यावर आपल्याला एकूण 5 ऍक्टिव्हिटी करण्यात येतात. पहिली ऍक्टिव्हिटी आहे ग्लोबल अंडरस्टँडिंग सर्वकष आकलन 2 गुण. त्यानंतर दुसरी ऍक्टिव्हिटी आहे इंटरफरन्स इंटरप्रिटेटिव्ह आणि अनालिसिस स्पष्टीकरणात्मक निष्कर्षणात्मक पृथक्करणात्मक किंवा विश्लेषणात्मक कृती. ही देखील 2 गुणांची असते. त्यानंतर ऍक्टिव्हिटी 3 पर्सनल रिस्पॉन्स स्वमत कृती, स्वतःचं मत व्यक्त करण्यासाठी दिलेली कृती असते, 2 गुण. त्यानंतर पोएटिक डिव्हाइस. मित्रांनो, यामध्ये रायमिंग पेअर्स किंवा रायमिंग स्कीम आणि फिगर्स ऑफ स्पीच वर आधारित ऍक्टिव्हिटी दिलेल्या असतात. ही ऍक्टिव्हिटी आपल्याला अगदी सोपी आहे आणि सहज लिहिता येऊ शकते, याला देखील 2 गुण आहे. त्यानंतर ऍक्टिव्हिटी 5 क्रिएटिव्हिटी कंपोज 2-4 लाईन्स. इथे तुम्हाला पोएटिक क्रिएशन वर आधारित कृती दिलेली असते. यामध्ये एक टॉपिक दिलेला असतो आणि त्या टॉपिकवर आधारित 2 ते 4 ओळी आपल्याला स्वतःच्या मनाने स्वतःला वाटेल तशा पद्धतीने तयार करायचे आहे. फक्त लक्षात असू द्या की त्या लाईन्स मिनिंगफुल असल्या पाहिजेत, त्यातून कुठलं तरी मिनिंग मिळालं पाहिजे. ग्रॅमॅटिकल पॅटर्न वापरलाच पाहिजे असं काही नाही, फक्त त्यातून अर्थ साध्य झाला पाहिजे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. सोबतच रायमिंग पेअर्स देखील जुळल्या पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर क्वेश्चन 3B ऍप्रिशिएशन. 4 गुणांचा हा प्रश्न येतो. रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड राईट ऍज पर द इन्स्ट्रक्शन. खालील परिच्छेद वाचा आणि सूचनेनुसार लिहा.
Seen extract of 10 to 15 lines from other poem not asked in question 3A. Question 3A मध्ये जो परिच्छेद विचारलेला असेल त्या व्यतिरिक्त इतर पोयम पैकी कुठल्याही एका पोयमवर आधारित 10 ते 15 ओळींचा परिच्छेद आपल्याला इथे दिलेला असतो. तो नीट समजून घ्यायचा आहे, ती कविता ओळखायची आहे आणि त्याला अनुसरून ऍप्रिशिएशन आपल्याला लिहायचं आहे. एखाद्या कवितेचे ऍप्रिशिएशन कसे लिहावे या संदर्भात मी ऑलरेडी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार कवितेच्या ऍप्रिशिएशनमध्ये 5 ते 6 मुद्दे दिलेले असतात. जर प्रश्नात मुद्दे दिलेले नसतील तर आपल्या मनाने ते आपण तयार करून लिहू शकतो. यामध्ये अबाउट द पोयम, अबाउट द पोएट अँड द टायटल हा एक पॉईंट असतो. दुसरा पॉईंट द थीम ऑफ द पोयम, त्या कवितेची थीम. तिसरा पॉईंट पोएटिक स्टाईल, लँग्वेज, पोएटिक डिव्हाइसेस यावर आधारित ऍक्टिव्हिटी असते. चौथा पॉईंट स्पेशल फीचर्स. पाचवा पॉईंट मेसेज, मोरल लेसन ऑफ द पोयम. आणि सहावा पॉईंट युअर ओपिनियन अबाउट द पोयम. असे 6 पॉईंट इथे आपल्याला लक्षात घ्यायचे असतात. ही ऍक्टिव्हिटी 4 गुणांची आहे लक्षात असू द्या. आणि हे 6 पॉईंट्स आपल्याला लिहिणे आवश्यक आहे कारण संपूर्ण मुद्द्यांची मांडणी आणि दिलेली माहिती आणि त्याचा फॉर्मॅट हे इथे गुणदान करताना लक्षात घेतले जातात. त्यानंतर सेक्शन 3 रायटिंग स्किल. मित्रांनो, या सेक्शनमध्ये एकूण 16 गुणांच्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला सोडवायच्या असतात. तेव्हा या प्रश्नामध्ये विविध ठिकाणी प्रत्येक उपप्रश्नात आपल्याला 3 ऍक्टिव्हिटी दिलेल्या असतील, त्यापैकी कोणतीही एक आपल्याला सोडवायची आहे. म्हणजे इथे आपल्याला 3 पर्याय प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये दिलेले असणार, तेव्हा त्यातील जो सोपा प्रश्न असेल तो आपल्याला इथे सोडवायचा आहे. बघा क्वेश्चन 4 कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज ॲज पर द इन्स्ट्रक्शन गिव्हन बिलो. खाली दिलेल्या सूचनेप्रमाणे ऍक्टिव्हिटी पूर्ण करा. A1 ऍक्टिव्हिटी 1 आहे क्वेश्चन 4A, ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, स्टेटमेंट ऑफ पर्पज, ग्रुप डिस्कशन. अशा 3 प्रश्न इथे रायटिंग स्किलचे दिलेले आहेत. त्यापैकी एक प्रश्न आपल्याला इथे लिहायचा असतो, जो सोपा वाटेल तो आपल्याला इथे लिहायचा आहे. एक आहे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, दुसरा आहे स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि तिसरा आहे ग्रुप डिस्कशन. यामध्ये ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज हा कमी वेळात चांगल्या प्रकारे लिहिता येणारा प्रश्न आहे, हा आपण लिहू शकतो. स्टेटमेंट ऑफ पर्पज एखाद्या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी लिहिण्याचा असतो. त्यानंतर ग्रुप डिस्कशन, एखादा विषय दिला असतो त्यावर आपण 3 ते 4 लोकांनी मिळून चर्चा करायची आहे असे डायलॉग आपल्याला इथे लिहायचे असतात. हा प्रश्न इथे 4 गुणांचा आहे, 3 पैकी 1 प्रश्न आपल्याला इथे लिहायचा असतो. त्यानंतर क्वेश्चन 4B, ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग आणि इंटरव्ह्यू क्वेश्चन फ्रेमिंग, असे 3 प्रश्न असणार आहेत. या 3 प्रश्नांपैकी कोणताही एक प्रश्न आपल्याला इथे लिहायचा असणार आहे, याला देखील 4 गुण आहे. ईमेल बघा, पूर्वीच्या काळी लेटर रायटिंगचा प्रश्न असायचा, आता या नवीन सिलेबसमध्ये लेटर रायटिंगच्या ऐवजी ईमेल रायटिंग हा प्रश्न आहे. त्यानंतर हा ईमेल आपल्याला योग्य फॉर्मॅटमध्ये पेपरवर लिहायचा असणार आहे, तेव्हा लेटरलाच ईमेलमध्ये कसं ट्रान्सफॉर्म करायचं हे नीट लक्षात घ्यावे. त्यानंतर रिपोर्ट रायटिंग, एखाद्या ठिकाणी कार्यक्रम घडलेला आहे असं कल्पना करून त्या कार्यक्रमाचा वृत्तांत लेखन आपल्याला करायचे असते. त्यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चन, एखाद्या सुप्रसिद्ध व्यक्तीची मुलाखत आपल्याला घ्यायची आहे असं लक्षात घेऊन आपल्याला दिलेल्या मुद्द्याला अनुसरून जवळपास 8 ते 10 प्रश्न तयार करायचे असतात. याचाही फॉर्मॅट आपल्याला पेपरमध्ये दिलेला असतो, तो नीट लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार प्रश्न सोडवायचे असतात. या 3 पैकी जो प्रश्न आपल्याला सोपा वाटेल तो आपण सोडवायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन 4C, स्पीच कॉम्पेरिंग आणि एक्सपान्शन ऑफ आयडिया. स्पीच रायटिंग, कॉम्पेरिंग म्हणजे कार्यक्रमाचं अँकरिंग किंवा सूत्रसंचालन, आणि तिसरं आहे एक्सपान्शन ऑफ आयडिया, एखाद्या संकल्पनेला विस्तृत करणे, विस्तृतपणे मांडणे. तर स्पीचमध्ये एखादा टॉपिक दिला असतो त्याला अनुसरून आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये स्पीच कसं द्यायचं त्या पद्धतीने आपल्याला लिहाय तयार करायचं असते, योग्य त्या फॉर्मॅटमध्ये तयार करायची असते. त्यानंतर कॉम्पेरिंग म्हणजे सूत्रसंचालन, की एखादा कार्यक्रम ठराविक रूपरेषेनुसार कसा पुढे घेऊन जायचा हे काम कॉम्पेरिंग करणाऱ्या व्यक्तीचं असते. आणि कॉम्पेरिंगमध्ये आपल्याला कार्यक्रमाची सुरुवातपासून तर शेवटपर्यंत विविध प्रसंगांची मांडणी आपल्याला करायची असते. परीक्षेत प्रसंग कोणता आहे किंवा कार्यक्रम कोणता आहे हे स्पष्ट दिलेले असते, त्याला अनुसरून ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आपल्याला करायचे आहे असं समजून त्याची एक छोटीशी स्क्रिप्ट आपल्याला तयार करायची असते.
त्यानंतर आहे एक्सपान्शन ऑफ आयडिया, यामध्ये बाह्य अर्थ आणि गर्भित अर्थ असणारी एखादी म्हण किंवा एखादं वाक्य दिलेलं असते आणि त्या वाक्याचे दोन्ही अर्थ स्पष्ट करण्यासाठी याचं लिखाणकाम आपल्याला करायचं असते. यामध्ये सुटेबल असं एखादं उदाहरण देखील आपल्याला देता यायला पाहिजे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. या तीनपैकी जो प्रश्न आपल्याला सोपा वाटत असेल तो आपल्याला इथे लिहायचा आहे. मित्रांनो, एक्सपान्शन ऑफ आयडिया मध्ये टॉपिक कशा प्रकारचे येतात हे आपण नीट लक्षात घ्यायचं आहे. जसं बघा, वर्क इज वर्कशिप, ए फ्रेंड इन नीड, ए फ्रेंड इन डीड, रोम वॉज नॉट बिल्ट इन अ डे, अशा प्रकारचे काही म्हणी आहेत की ज्या इथे परीक्षेत विचारण्याचे चान्सेस असतात आणि त्याचा आपल्याला नीट विचार करायचा आहे. नॉलेज इज पॉवर आहे. आणि मग यामध्ये आपल्याला एक्सपान्शन ऑफ आयडिया साठी फॉर्मॅट लक्षात घेणं गरजेचं आहे. फर्स्ट पॅराग्राफ इंट्रोडक्शन, सेकंड पॅराग्राफ डिटेल अँड थर्ड पॅराग्राफ कन्क्लुडिंग पॅराग्राफ, याप्रमाणे याची मांडणी आपल्याला करायची असते. त्यानंतर क्वेश्चन 4D, रिव्ह्यू रायटिंग, ब्लॉग रायटिंग, अपील रायटिंग. एखाद्या सिनेमाचं, फिल्मचं किंवा पुस्तकाचं रिव्ह्यू आपल्याला करायला सांगितलं जाऊ शकतं. तसेच ब्लॉग रायटिंग, एखाद्या विषयावर अनुसरून ब्लॉग पोस्ट आपल्याला तयार करायची असते. मित्रांनो, ब्लॉगिंग ही आजच्या काळामध्ये ऑनलाईनमधील एक सर्वात मोठी सुविधा आहे ज्यामध्ये अनेक लोक ब्लॉगिंग करतात, त्यामध्ये वेगवेगळ्या विषयाला अनुसरून माहिती लिहितात आणि अनेक लोक त्याचा उपयोग आपल्या वाचनासाठीही करतात. ब्लॉग म्हणजे ई जर्नल असं म्हणायला काही हरकत नाही. यालाही आपल्याला योग्य त्या फॉर्मॅटमध्ये लिहावं लागेल. त्यानंतर अपील रायटिंग, अपील रायटिंग म्हणजे एखाद्या कार्यक्रमाचं, एखाद्या रॅलीचं अपील करणे, म्हणजे लोकांनी त्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग दर्शवावा यासाठी सामाजिक समस्येच्या निर्मूलनासाठी आयोजित करणारी रॅली किंवा आयोजित केला जाणारा कार्यक्रम यामध्ये दिलेला असतो. बरेचदा सामाजिक जनजागृती निर्माण करण्यासाठी अपील तयार करण्याचे सांगितले असते. थोडक्यात ज्याप्रमाणे आपण एखाद्या कार्यक्रमाचा बॅनर तयार करतो तशा प्रकारचं इथे आपल्याला परीक्षेत बॅनर तयार करायचं असतं. त्यात विविध घोषणा द्यायची असते, प्रसंगाची माहिती द्यायची असते, गरज सांगायची असते, त्याचा हेतू सांगायचा असतो, सोबतच लोकांनी यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा यासाठी माहिती दिलेली असते. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे यामधील तीन ऍक्टिव्हिटी आपल्याला नीट समजून घ्यायच्या आहेत. त्यापैकी एक ऍक्टिव्हिटी आपल्याला इथे लिहायची आहे. फिल्म रिव्ह्यू किंवा बुक रिव्ह्यू यापैकी एक हमखास प्रश्न येतोच, ब्लॉग रायटिंगचा एक प्रश्न येतो आणि अपील रायटिंगचा एक प्रश्न येतो. अशा प्रकारे एकूण तीन प्रश्न यात दिलेले असतात. यापैकी एक प्रश्न आपल्याला इथे चार गुणांकरता लिहायचा आहे. मित्रांनो, क्वेश्चन नंबर 4A, B, C आणि D यामध्ये प्रत्येकी एक प्रश्न आपल्याला लिहायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाला तीन पर्याय दिलेले आहेत, म्हणजे तीन पैकी एक आपल्याला निवडायचा आहे. एकूण 12 ऍक्टिव्हिटीज इथे दिलेल्या असतील आणि 12 पैकी आपल्याला फक्त 4 ऍक्टिव्हिटीज सोडवायच्या आहे, हे आपण लक्षात ठेवा. आणि या 4 ऍक्टिव्हिटीला प्रत्येकी 4 गुण याप्रमाणे गुण देखील इथे दिलेले आहेत. इथे सूचना दिली आहे बघा, इन क्वेश्चन A, B, C and D पेपर सेटर शुड फ्रेम ऍक्टिव्हिटीज ऑन ऑल टाइप इन ईच सेट एज ऑप्शन. स्टुडंट्स आर रिक्वायर्ड टू अटेम्प्ट एनी वन ऍक्टिव्हिटी फ्रॉम ईच सेट. इथे तीन तीन ऍक्टिव्हिटीचा एक एक सेट असणार आहे आणि त्यापैकी एक एक ऍक्टिव्हिटी आपल्याला लिहायची आहे. एकूण प्रश्न A, B, C, D 4 आहेत आणि 4 ऍक्टिव्हिटी फक्त आपल्याला ज्यातल्या सोडवायच्या आहे, हे आपण नीट लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सेक्शन 4 लिटररी जेनर नॉवल, साहित्याचा प्रकार आहे आणि यामध्ये एकूण 4 प्रश्न विचारण्यात येतील. क्वेश्चन 5A, B, C आणि D. क्वेश्चन 5A मध्ये हिस्ट्री ऑफ नॉवेल वर आधारित 2 ऍक्टिव्हिटी दिल्या जातील. ऍक्टिव्हिटीज ऑन हिस्ट्री ऑफ नॉवेल हे इथे दिलेल्या असतील आणि ह्या MCQ बेस ऍक्टिव्हिटी असणार आहेत, ज्यामध्ये मॅच द कॉलम, क्रोनोलॉजिकल ऑर्डर, फिल इन द ब्लँक्स, ट्रू फॉल्स, एलिमेंट्स ऑफ नॉवेल और एनी अदर नॉवेल ऍक्टिव्हिटी यात दिलेल्या असतात. जसं ऑड वन, फाइंड आउट द ऑड वन फ्रॉम द गिवन ग्रुप ऑर सेट, की एखादा ऑड शब्द आहे तो आपल्याला त्यातून काढायचा असतो. अशावर आधारित क्वेश्चन 5A च्या ऍक्टिव्हिटी येतात. क्वेश्चन 5B मध्ये टू सर विथ लव या नॉवेलवर आधारित जो पार्ट आपल्या अभ्यासाला दिला आहे त्यावर आधारित ऍक्टिव्हिटी असतात. क्वेश्चन 5C मध्ये अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज या नॉवेलवर आधारित प्रश्न दिलेले असतील आणि क्वेश्चन 5D मध्ये द साइन ऑफ 4 या नॉवेलवर आधारित प्रश्न दिलेले असतील. या क्वेश्चन 5B, C आणि D मध्ये 2-2 प्रश्न दिलेले असतील, प्रत्येकी 2 प्रश्न दिलेले असतील आणि त्या दोन्ही प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायची आहे, हे लक्षात असू द्या. प्रत्येक प्रश्न हा 2 गुणांचा असणार आहे. बघा, क्वेश्चन 5B, आन्सर इन अबाउट 50 वर्ड्स टू द क्वेश्चन गिवन बिलो.
4 marks. यामध्ये क्वेश्चन टू बी फ्रेम ऑन एलिमेंट सच एज प्लॉट, स्ट्रक्चर, थीम, सेटिंग, लँग्वेज आणि कॅरेक्टर या नॉवेलच्या 6 एलिमेंट पैकी कोणत्याही 2 एलिमेंटवर प्रश्न इथे विचारण्यात येईल, ज्यामध्ये डिस्क्राइब, एक्सप्लेन, कम्पेअर, कॉन्ट्रास्ट, नेम किंवा डिस्कस याने सुरू होणार एक ऍक्टिव्हिटी, तसेच इलस्ट्रेट, इंटरप्रेट, नॅरेट, जस्टिफाय, फाइंड, आयडेंटिफाय या शब्दाने सुरू होणारी दुसरा प्रश्न इथे दिलेला असेल. हे दोन्ही प्रश्न प्रत्येकी 2 गुणांचे, याप्रमाणे 4 गुणांचा हा कम्प्लीट प्रश्न असणार आहे. यामध्ये एक आपण लक्षात घ्यायचं आहे, एकूण 6 एलिमेंट नॉवेलचे दिले आहेत. जर समजा प्लॉट आणि स्ट्रक्चरवर या प्रश्नात जर प्रश्न विचारले गेले असतील तर उर्वरित क्वेश्चन 5C आणि D मध्ये उरलेल्या 4 एलिमेंटवर आधारित प्रश्न विचारण्यात येतील. त्यानंतर क्वेश्चन 5C यामध्ये देखील आन्सर इन अबाउट 50 वर्ड्स टू द क्वेश्चन्स गिवन बिलो 4 मार्क्स. क्वेश्चन्स टू बी फ्रेम ऑन एलिमेंट सच एज प्लॉट, स्ट्रक्चर, थीम सेटिंग, लँग्वेज, कॅरेक्टर यामध्ये अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज या नॉवेलवर आधारित 2 प्रश्न प्रत्येकी 2 गुणांचे याप्रमाणे प्रश्न विचारण्यात येतील. यामध्ये आपण आधी सांगितल्याप्रमाणेच प्लॉट स्ट्रक्चरवर आधी प्रश्न विचारले गेले असतील तर थीम सेटिंग या ग्रुपवर किंवा लँग्वेज कॅरेक्टर यापैकी 2 एलिमेंटवर आधारित इथे 2 प्रश्न दिल्या जातील. या दोन्ही प्रश्नांचे उत्तर आपल्याला इथे लिहायचे असतील. यामध्ये देखील डिस्क्राइब, एक्सप्लेन, कॉम्पेअर, कॉन्ट्रास्ट, नेम, डिस्कस या शब्दांनी सुरू होणारा एक प्रश्न असेल. त्यानंतर इलस्ट्रेट, इंटरप्रेट, नॅरेट, जस्टिफाय, फाइंड, आयडेंटिफाय या शब्दापैकी एका शब्दाने सुरू होणारा प्रश्न असेल. त्यानंतर पुन्हा इथे एक सूचना आहे, प्लीज नोट ऍक्टिव्हिटीज इन क्वेश्चन 5C शुड बी फ्रेम ऑन टेक्स्ट बुक कंटेंट नंबर 4.3 अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज या नॉवेलवर आधारित प्रश्न इथे विचारण्यात येतील. त्यानंतर क्वेश्चन 5D आन्सर इन अबाउट 50 वर्ड्स टू द क्वेश्चन्स गिवन बिलो यामध्ये देखील 4 गुणांचे प्रश्न येतील. क्वेश्चन टू बी फ्रेम ऑन एलिमेंट सच एज प्लॉट, स्ट्रक्चर, थीम सेटिंग, लँग्वेज, कॅरेक्टर. मित्रांनो, या 6 एलिमेंटपैकी जर ज्या 4 एलिमेंटवर प्रश्न विचारले गेले असतील ते सोडून उरलेल्या 2 एलिमेंटवर प्रश्न इथे विचारण्यात येईल. त्यापैकी एका एलिमेंटवर क्वेश्चन D1 आणि दुसऱ्या एलिमेंटवर क्वेश्चन D2 मध्ये प्रश्न विचारण्यात येईल. प्रत्येकी 2 गुणांचे याप्रमाणे 4 गुणांचे प्रश्न इथे विचारण्यात येतील. पहिल्यामध्ये डिस्क्राइब, एक्सप्लेन, कॉम्पेअर, कॉन्ट्रास्ट, नेम, डिस्कस पैकी एका शब्दाने सुरू होणारा प्रश्न असेल. आणि दुसऱ्यामध्ये देखील वरील प्रश्नांप्रमाणेच इलस्ट्रेट, इंटरप्रेट, नॅरेट, जस्टिफाय, फाइंड, आयडेंटिफाय याशी रिलेटेड एक प्रश्न विचारण्यात येईल. प्लीज नोट ऍक्टिव्हिटीज इन क्वेश्चन 5D शुड बी फ्रेम ऑन टेक्स्ट बुक कंटेंट 4.4 द साइन ऑफ 4 या नॉवेलवर आधारित प्रश्न विचारण्यात येईल. याप्रमाणे नॉवेलच्या एकूण 4 घटकांवर 4 प्रश्न विचारण्यात येतील. क्वेश्चन 5A, क्वेश्चन 5B, क्वेश्चन 5C आणि क्वेश्चन 5D. अशा प्रकारे एकूण 4 सेक्शनवर आधारित 5 प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारण्यात येणार आहेत. ह्या 5ही प्रश्न, त्यामध्ये येणाऱ्या ऍक्टिव्हिटी आणि त्यांचं स्वरूप हे आपल्या लक्षात आलं असेलच. आणि या सर्व ऍक्टिव्हिटी आपल्याला नियोजित वेळेमध्ये सोडविणे आवश्यक आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ऍक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट आणि नेचर ऑफ ऍक्टिव्हिटी याबद्दल आपण सविस्तर चर्चा केली, तसेच ऍक्टिव्हिटी सोडवण्याचे काही तंत्र जी होती त्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया या व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इयत्ता 12वीच्या इंग्रजी विषयाच्या इतर घटकांवरील व्हिडिओ पाहण्याकरिता डेव्हलप स्किल अकॅडमी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.